श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो हा मंत्र ऐकल्यानंतर तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल जर तुम्ही काही दिवसापासून धन मिळवण्याची अपेक्षा करीत असाल आणि अजूनपर्यंत काही लाभ मिळाला नसेल तर निश्चित राहा कारण की मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो श्री गुरु महाराज यांच्या तपस्येचे फळ आहे या मंत्राच्या प्रभावाने तुमचे भाग्य बदलून जाईल आणि मग तुमचे घर धनसंपत्तीने भरले जाईल तुम्हाला फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा लागेल असे केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल भक्तांनो आयुष्यात पैशांची आवश्यकता कोणाला नाही आपल्याजवळ भरपूर पैसे असावेत आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी प्रत्येकाची इच्छा असते पण प्रत्येकाला ते शक्य नसते काहीजण खूप विचार करतात आणि मनातून आनंदी होतात आणि काहीजण ठाम राहतात प्रयत्न करतात आणि यश मिळवतात पण काही अपयशीही होतात पण आता निराश होण्याची गरज नाही आज आम्ही तुम्हाला दत्तगुरु महाराज यांचा एक प्रभावी मंत्र सांगणार आहोत तुम्ही काहीही न करता या मंत्राच्या साहाय्याने धनसंपत्ती मिळू शकता आज आम्ही तुम्हाला श्रीमंत होण्याचा सोपा मार्ग सांगणार आहोत मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला करोड रुपये मिळण्यापासून कोणीही अळू शकत नाही भक्तांनो आजच्या व्हिडिओमध्ये दत्तगुरु महाराज यांचा चमत्कारी मंत्र ऐकणार आहोत या मंत्राचा जप एकशे आठ वेळा तुम्ही तुमच्या मोबाईलवर करू शकता त्यामुळे तुम्हाला नक्कीच धनलाभ होईल तुमची गरिबी दूर होईल आणि तुमच्या घरात खूप सारा पैसा येईल भक्तांनो तुम्हाला थोडेच नाही तर भरपूर प्रमाणात पैसे येऊ लागतील भक्तांनो आज आम्ही तुमच्यासाठी दत्तगुरु महाराज यांचा धनवर्षाव मंत्र घेऊन आलो आहोत जो तुमच्या पैशांच्या संबंधित सर्व समस्या दूर करेल आणि तुमच्या जीवनातील गरिबी कायमची दूर करेल भक्तांनो तुम्हाला श्रीमंत व्हायचे आहे तर हा मंत्र या वर्षात खूप श्रीमंत बनवेल हा साधा मंत्र नाही हा तुम्हाला दत्तगुरूंच्या हृदयाशी जुळतो या मंत्रामुळे दत्तगुरु महाराज तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला एवढी धनसंपत्ती देतील की तुमचा विश्वास बसणार नाही चला तर भक्तांनो या मंत्राला सुरुवात करूया ओम श्री स्वामी दत्ताय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय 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 नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये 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 धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये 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 धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये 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 धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय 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 धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय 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 धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये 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 धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये धनप्रदाय नमः